रिस्पॉन्स आमकां भरपूर येयल्लो आहा रायट फ्रॉम साउथ गोवा टील द बॉर्डर्स ऑफ गोवा काणकोणसून अप टू पेरने आनी ते सायडीन सारखे साखळे पासून बिचोले साखळे ह्या वाठारांतल्या लोकांनी फोन करून आपली नांवां दिल्ली आहा की दे वॉन्ट टू पार्टिसिपेट इन द फेस्टिवल ऑफ स्टार्स एंड ऑल्सो इन कॅरल सिंगिंग कॉम्पिटिशन. I am again requesting the youth of Goa to make your own star. You are a star of Goa and the future of India. तुम्ही आपले ओन स्टार करचे. तुमची मनान जे कितें आहा ते सारखे स्टारान घालचे नॅचरल वस्तू यूज करून स्टार करचे आणि आमचे कडेन पर्रा हाडचे फॉर डिस्प्ले फ्रॉम 10 AM टिल इवनिंग 10 to 10. It's a festival of nearly 12 hours. हे फेस्टिवल चालू आसतले सकाळी 10 ते सांजे रातची 10 पासून आणि वेगवेगळे थिंगा प्रोग्राम जातले, कल्चरल प्रोग्राम जातले, कॅरल सिंगिंग प्रोग्राम जातले. लेट अस ब्रिंग द फेस्टिव सीजन, मेक इट ब्राइट बाय लायटिंग द स्टार्स इन पार्रा. हेजो उजवाड आख्खे गोंयभर पावतलो आणि क्रिसमसाचो जो ट्रू मिनींग आहा is a star and the stars are coming to Parra. I request all the people from Goa to make their stars in the house and bring them to Parra on 22nd from 10 AM onwards.